चंद्रकांत पाटिल के कथन को भली शांति समझ लेना चाहिए, उन्हें जो कहना था वो आधा अधूरा ही समझा गया है, ऐसा वक्तव्य विरोधी पक्ष नेता देवेंद्र फडणवीस ने किया। इस दौरान उनका कहना था कि मेरी दिल्ली यात्रा को किसी भी राजकीय गतिविधि से ना जोड़ा जाए। मी काल दिल्लीला जे नवीन मंत्री आहेत त्यांची भेट घेतली आणि काही कामं होती त्या कामांकरता मी गेलेलो आहे। मला असं वाटतं की शेवटी केंद्र सरकारमध्येही आपले वेगवेगळी कामं असतात, त्याकरता जावं लागतं, त्याचा कुठलाही राजकीय अंगार्थ लावण्याचं कारण नाही। जे तुम्हाला वाटतं ते संकेत अजून काय वेगळे संकेत मानायचे, पण मला असं वाटतं की दादांचं जे म्हणणं असतं ते तुम्ही पूर्णपणे समजून घेत नाही, ते अर्धवट समजून घेता आणि त्याच्यावर प्रतिक्रिया विचार नाही, त्याच्या संदर्भात राज्याचाच अधिकार आहे, दुसऱ्या कोणाचा।